सर्व जनतेश दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। आपणास ह्या दिवाळी दीपावलीच्या शुभमयी शुभप्रसंगी चैतन्य लाभो, आपल्या परिवारास कुटुंबास भरभराटी लाभो व सुख शांती लाभो, आपल्या परिवाराला दीर्घ आयुष्य लाभो, अशा ह्या शुभदिनी दीपावलीच्या सर्व कुटुंबास, आपल्या कुटुंबास दीपावलीच्या भरभरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक संदीप गणपतराव शिंदे, वस्तीमित्र गाव प्रमुख अनुलोम संस्था तथा दैनिक लोकपत्र पत्रकार श्री गणेश किराणा चे मालक, लाडसांगवी औरंगाबाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।